3 महिन्यामध्ये 1 केजी नाही, 2 केजी नाही, 5 केजी नाही, 10 केजी नाही, 15 केजी नाही, तर टोटल 17 केजी वजन मी कमी केलेलं आहे. आणि या 17 केजी वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये मी नुसतं वजन कमी केलेलं नाही, तर यामध्ये मी फक्त आणि फक्त फॅट लॉस केलेला आहे. मसल लॉस माझं काहीच झालेलं नाही. तर अशा प्रकारे वजन कमी केल्यामुळे माझ्या शरीराला काही त्रासही झालेला नाही आणि उलटा फायदाच झालेला आहे. आता तुमच्या मनामध्ये लगेच प्रश्न आला असेल की कसं केलं, काय केलं, कशामुळे केलं, कोणती औषधं घेतली किंवा कुठल्या प्रकारचा आहार केला, कुठल्या प्रकारचा व्यायाम केला, हे प्रश्न तुमच्या मनात लगेच आला असेल. पण त्याआधी आपण जाणून घेऊया की मी वजन कमी का केलं. नमस्कार मित्रांनो, डॉक्टर नागरेकर या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेलच की मी माझं ट्रान्सफॉर्मेशन कशा प्रकारे केलेलं आहे. पण हे ट्रान्सफॉर्मेशन मी का केलं हे जरा आपण थोडक्यात जाणून घेऊया. काही महिन्यापूर्वी माझंही वजन खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं होतं आणि त्याच्याही काही महिन्यापूर्वी मी काही व्हिडिओ टाकले होते ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सजेशन दिलेही होते की वजन कमी करण्यासाठी काय उपाय केले पाहिजे. मी माझं वजन काही प्रमाणामध्ये कमी करत नव्हतो कारण मला काही त्रास होत नव्हता. पण त्यानंतर मी पाहिलं की मी एक व्हिडिओ टाकला होता, तो होता पोटावरची चरबी कमी करण्याचा उपाय. आणि त्या व्हिडिओला खूप जास्त प्रोत्साहन तुम्ही दिलेलं होतं. त्यावरतून मला कळालं की वजन कमी होत नाही अशी बरीच लोक आहेत आणि हे वजन का कमी होत नाही, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे डाएट करूनही वजन कमी होत नाहीये. मग ते का कमी होत नाहीये याचा थोडाफार शोध घेतला आणि त्याप्रमाणे मी विचार केला. आता मी आयुर्वेदिक डॉक्टर असल्या कारणाने आयुर्वेदामध्येच याची उत्तरं काही मिळत आहेत का आपण बघूया. आणि आयुर्वेदामध्ये मला खूप चांगल्या प्रकारे त्याची उत्तरं भेटलेली आहे. गेली 10 वर्ष झाली मी माझी प्रॅक्टिस करत आहे आणि यामध्ये मी बऱ्याच लोकांना उपाय सांगून त्यांचंही वजन कमी केलेलं आहे. मग मी पुढे विचार केला की आता आपण हेच उपाय दुसऱ्याला सांगण्यापेक्षा आपण स्वतःवरती वापरून बघूया आणि स्वतःच आपलं वजन कमी होतंय का हे बघूया. आणि मित्रांनो, अक्षरशः चमत्कारिक मला रिझल्ट मिळायला सुरुवात झाली. यामध्ये मी 3 गोष्टीवरती जास्त लक्ष दिलं. ते म्हणजे 1 म्हणजे आहार, 2 म्हणजे व्यायाम आणि 3 म्हणजे आराम. हो, तुम्ही बरोबर ऐकलं आहे, आराम. आराम करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं व्यायाम करणं आणि आहार घेणं. आहार घेण्यासाठी मी काही तज्ज्ञांचा सुद्धा सल्ला घेतला, आयुर्वेदातल्या काही गोष्टींचा वापर केला, आयुर्वेदातली काही औषधं वापरली. त्यानंतर व्यायाम करण्यासाठी व्यायाम कशा प्रकारे केला पाहिजे, त्यासाठी कुठल्या फॉर्मची गरज असते किंवा कशा प्रकारचा व्यायाम केला पाहिजे, कोणत्या प्रकारचा व्यायाम करून फक्त फॅट लॉस होतं आणि कोणत्या प्रकारचा व्यायाम करून मसल गेन होतं, अशा प्रकारचं मार्गदर्शन घेऊन त्याच्यावरती थोडंसं रिसर्च करून मी हे स्वतः अंमलात आणलेलं आहे. आणि त्यामुळे मला जो रिझल्ट मिळालेला आहे तो अक्षरशः चमत्कारिक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला खरंच सांगतो की 3 महिन्यापूर्वी मी जो होतो तो आता मी राहिलेलो नाही. माझी मानसिक आणि शारीरिक वृत्ती म्हणा किंवा काम करण्याची प्रवृत्ती म्हणा ही खूप बदललेली आहे. हे वजन कमी केल्यामुळे मला माझ्यामधला जो फरक मला दिसत आहे तो मला असं वाटतं की तुम्हीही त्या प्रकारे प्रयत्न करून तुम्हीही जर अशा प्रकारे वजन कमी केलात तर तुमचाही त्याच पद्धतीमध्ये चांगला फायदा होऊ शकतो. तुम्हाला वजन का कमी करणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये एक सांगितलेलं आहे की अतिकृश व्यक्ती ही योग्य नसतो किंवा त्यालाही आजार होण्याची शक्यता जास्त असते आणि अतिस्थूल व्यक्ती ही आजारी पडण्याची शक्यता जास्त असते. आणि हे जे आजार असतात ना ते लाईफस्टाईल डिसऑर्डर असतात. लाईफस्टाईल डिसऑर्डर्स म्हणजे काही की जे इन्फेक्शियस नसतात पण ते आपल्या दिनचर्येमुळे किंवा आपली जी लाईफस्टाईल असते त्याच्यामुळे होतात. जसे की डायबिटीस आहे किंवा कोलेस्ट्रॉल आहे किंवा आणखीन काही ऑटोइम्युन डिसीजेस आहे. हे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत. हे आजार एकदा झाले की ते बरं होणं खूप कठीण असतं आणि अशा वेळेला ते स्थूल व्यक्ती आणि कृश व्यक्ती अशा दोन्ही प्रकारच्या लोकांना होऊ शकतात. पण आयुर्वेदामध्ये आणखीन एक मुद्दा अधोरेखित केलेला आहे आणि तो म्हणजे की कृश असलेलं चालेल पण स्थूल कधीच नसावं. कारण स्थूल व्यक्तीला आजारी होणं जास्त चान्सेस असतात आणि स्थूल व्यक्ती जो असेल
त्याचं वजन कमी करणे किंवा त्याची स्थूलता कमी करणं हेही थोडंसं कठीणच असतं. एखाद्या कृषी व्यक्तीचं वजन वाढवणं सोपं असतं, पण एखाद्या स्थूल व्यक्तीचं वजन कमी करणं हे कठीण असतं. अशा या स्थूलतेला टॅकल करण्यासाठी आयुर्वेदामध्ये बऱ्याच प्रकारचे उपक्रम सांगितलेले आहेत, जसे की उद्वर्तन आहे, बस्ती आहे, विरेचन आहे, वमन आहे म्हणजेच पंचकर्म आहे. त्यानंतर काही वेगवेगळ्या प्रकारची औषधंही सांगितलेली आहेत. या सर्व औषधांचा वापर आयुर्वेदामध्ये स्थूलता या विकारावरती करायला सांगितलेला आहे. कारण त्यांनाही माहिती होतं की स्थूलता एकदा झाली की ती कमी होणं कठीण असतं. त्यामुळे वजन कमी करणं हे खूप गरजेचं असतं. कारण तुम्ही जर तुमचं शरीर जर जास्त स्थूल असेल किंवा तुमचं वजन जर खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं असेल तर ते कमी करणं अतिशय गरजेचं असतं. कारण तुम्ही नुसतं वजन जरी कमी केलं तरी सुद्धा तुम्ही संभाव्य व्याधी, बरेच आजार टाळू शकता. त्यामुळे तुम्हाला वजन कमी करणं हे गरजेचं आहे. आता मी माझं वजन स्वतः कमी करून तुम्हाला सांगत आहे, त्याचं कारण एकच आहे की तुम्हीही स्वस्थ राहा. माझं नेहमीची टॅगलाईन असते की स्वस्थ राहा, मस्त राहा. पण मग तुम्ही स्वस्थ कसे राहणार, तुम्हाला मी प्रोत्साहन कसं देणार? त्यामुळे मी माझ्या स्वतःवरूनच तुम्हाला प्रोत्साहन करत आहे की जर मी करू शकत असेल तर तुम्ही सुद्धा नक्की करू शकाल. आणि मी कसं कमी केलं हे मी सर्व डिटेल तुम्हाला मी सांगणार आहे. पुढच्या येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे की कशा प्रकारे मी वजन कमी केलं, कशा प्रकारे व्यायाम केला, कोणी मला मार्गदर्शन केलं, कसं केलं, आयुर्वेदाचे मी कुठली तत्व वापरली, हे या सर्व गोष्टींबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर ही पुढची सिरीज पूर्ण नक्की बघा. यामध्ये म्हणजे माझा जो रिसर्च करण्याचा जो टाइम होता, म्हणजे ज्यामध्ये मी शोधत होतो की वजन कमी करण्यासाठी बाकीच्या शास्त्रांमध्ये काय काय सांगितलेलं आहे, तर बाकीच्या शास्त्रांमध्ये म्हणजे आधुनिक विज्ञानामध्ये खूप चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे आणि त्यांचं रिसर्च खूप चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे की वजन कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे किंवा वजन कमी करताना फॅट लॉस करायचं, मसल लॉस नाही व्हायला पाहिजे, याच्यासाठी काय करायला पाहिजे त्याचाही मी अभ्यास केला. आणि ते सगळं करून मी त्यांचं एक क्लम करून आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान या दोघांचा वापर मी स्वतःवरती केलेला आहे आणि त्याचा मला अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला. यूट्यूबवरती मी अनेक व्हिडिओ बघितले ज्याच्यामध्ये बरेच जण जे डॉक्टरही नाही आहेत किंवा फिटनेस ट्रेनर आहेत. फिटनेस ट्रेनर तरी एखाद्या वेळेस ठीक असतात, पण काही टीनेजर्स सुद्धा वेट लॉस करण्यावरती मार्गदर्शन करत आहेत आणि त्यामध्ये ते बरेच जण सांगत आहेत की फॅट बर्नर घ्या किंवा काही शेक घ्या किंवा हे करा, असं बरंच काही यूट्यूबवरती सांगत आहे. तर मित्रांनो, नॅचरल वेने वजन कमी करण्यामध्ये एक फायदा असतो की तुमच्या शरीराचं जर मेटाबॉलिझम एकदा स्पीडअप झालं किंवा ते वाढलं तर ते पुन्हा कमी होत नाही. तुम्ही हेच मेटाबॉलिझम जर स्पीडअप करण्यासाठी बाहेरून जर काही औषधं घेत असाल तर पुढे जाऊन ज्या वेळेला ती औषधं तुम्ही थांबवता त्यावेळेला तुमच्या शरीरावरती त्याचा परिणाम दिसायला सुरुवात होतो आणि तुमचं मेटाबॉलिझम हे कायमचं स्पीडअप होत नाही. त्यामुळे तुम्हाला या गोष्टींपासून लांब राहायला पाहिजे. आणि म्हणून मी एक प्रोफेशनल डॉक्टर आहे आणि डॉक्टर असल्या कारणाने या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मी तो पहिला स्वतःवरती वापरला आणि आता मी तुम्हाला सांगत आहे की ते काय करायला पाहिजे, कशा प्रकारे करायला पाहिजे. वजन कमी करण्यासाठी सगळ्यात पहिला नियम एकच पाळायला पाहिजे, तो म्हणजे आहार. आणि त्यानंतर येतो व्यायाम आणि त्यानंतर येतो आराम. स्थूलतेबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, त्यावरती मी व्हिडिओ बनवून टाकण्याचा पुन्हा प्रयत्न करेन. तुमचे जेवढे जास्त प्रश्न येतील तेवढे जास्त व्हिडिओ मी टाकू शकतो आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आणि माझं ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.